कोकणात प्रथमच आम्ही घेऊन येतोय स्वातंत्र्यपूर्व काळापासून तब्बल शतकाची यशस्वी वाटचाल करणारं आणि इंग्रजी पत्रकारितेचा मानबिंदू असलेलं जगप्रसिद्ध दैनिक द फ्री प्रेस जर्नल। मी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग महेश धोत्रे। आत्ताच माझे सहकारी उपशिक्षणाधिकारी अंगणे साहेबांनी एक अतिशय चांगली बाब माझ्या निदर्शनास आणून दिली, ती म्हणजे कोकण सात या नावानं सिंधुदुर्गमध्ये चालवलं जाणारं स्थानिक न्यूज चॅनल आणि वृत्तपत्र आहे। त्याचबरोबर त्यांचे सहकारी फ्री प्रेस जर्नल हेही आहेत आणि यांनी मिळून अतिशय एक कौतुकास्पद अशी बाब या जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचा मानस या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला आणि ते प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणीही आता होत आहे आणि या जिल्ह्यामध्ये एक स्थानिक इंग्रजी दैनिक ते आपल्याला देत आहे। म्हणजे ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी की स्थानिक वृत्तपत्र शक्यतो स्थानिक भाषेमध्येच असतात, परंतु आपल्या स्थानिक बातम्या ह्या इंग्रजी भाषेमध्ये वाचायला म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांनाही याचं खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे की त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व निश्चितपणे वाढेल। साधारणपणे होतं काय की जे राष्ट्रीय पातळीवरचे जे इंग्रजी दैनिकं आहेत त्याच्यामधली भाषा ही थोडीशी तितकीशी सहज आपल्याला लक्षात येत नाही, म्हणजे आमच्यासारख्या लोकांना सुद्धा ती लक्षात येत नाही। तर स्थानिक बातम्या ज्या आहेत त्या स्थानिक बातम्या जर आपल्या लोकांच्या माध्यमातून जर इंग्रजीमध्ये आपल्याला वाचायला मिळाल्या तर निश्चितपणे माझ्या जिल्हा परिषद शाळेतील त्याचबरोबर सर्व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना याची खूप मोठी मदत होणार आहे। या अनुषंगाने मी कोकण सात आणि फ्री प्रेस जर्नल यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर त्यांना मनापासून धन्यवादही देतो आणि थांबतो। जय हिंद।